स्वातंत्र्याच्या 70 वर्षात प्रस्थापितांनी धनगर समाजाची कोंडी केली होती। जोपर्यंत धनगर समाजाला एसटीचा धाकला मिळत नाही तोपर्यंत ती कोंडी फोडण्याची ताकत फडणवीस सरकारने धनगर समाजासाठी दिलेल्या जे आदिवासींना तेच धनगरांना या धोरणांतर्गत महाराजा यशवंतराव होळकर महामेष योजनेसह 22 कल्याणकारी योजना मध्ये होती। यासाठी तत्कालीन सरकारने 1000 कोटीच्या निधीची तरतूद केली होती। मात्र प्रस्थापितांनी सत्ता ताब्यात घेऊन परत महाराष्ट्रातील 3 कोटी धनगर समाजाच्या तोंडावर बोळा फिरवण्याचं काम केलंय। मुघल इंग्रज हर एक गनिमींना अंगावर घेऊन स्वातंत्र्याचा ध्वज उंचावणारा माझा समाज, माझ्या समाजाचा वापर आज फक्त आणि फक्त प्रस्थापितांच्या सतरंजा उचलण्यासाठी व्हावा अशी काही मोजक्या घराण्याची इच्छा आहे। लॉकडाऊन, अतिवृष्टी, गावागावातील हल्ले, आघाडीचं सरकार आलं की विस्थापितांना टाचे खाली चिरडण्याचा राक्षसी आनंद प्रस्थापितांना घ्यायचा असतो। त्यांना मला आज सांगायचंय, धनगरांच्या सक्षमीकरणाच्या योजना तातडीनं लागू करा, अन्यथा लक्षात ठेवा तुमची गाठ महाराष्ट्रातील 3 कोटी धनगर बांधवासी आणि गोपीचंद पडळकर बरोबर आहे।